लोकप्रश्न न्यूज 24 जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ। मौजे अजनी येथील रहिवाशी असलेले आणि शरदचंद्र महाविद्यालय नायगाव येथे सहाय्यक प्राध्यापक पदावर कार्यरत असलेले प्राध्यापक हनुमंत बाबूराव हांडे यांनी नुकत्याच 2023 नेट मराठी परीक्षा मध्ये घवघवीत यश संपादन केल्याबद्दल नायगाव नगर पंचायतच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आलाय। विद्यमान नगराध्यक्ष सौ मीनाताई सुरेश पाटील कल्याण, ज्येष्ठ पत्रकार शेख वहाबुद्दीन शेळगाव, छत्रीचे ज्येष्ठ नागरिक आनंदराव पाटील पेदे, बँक अधिकारी गंगाधर हंगरगे, शिवा पाटील आनेराये, सराफा व्यापारी दीपक भोकरे, हनुमंत आनेराये, बालाजी सालेगाये, दिगंबर रोडे पोद्दार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सन्मान करून भावी शैक्षणिक कार्यास प्राध्यापक हंडे यांना शुभेच्छा देण्यात आल्या। प्राध्यापक हनुमंत हंडे यांनी यापूर्वी 2020 सेट परीक्षा उत्तीर्ण झाले असून सध्या ते नायगाव शरदचंद्र महाविद्यालय येथे सहाय्यक पदावर कार्यरत आहेत। यासोबत कला आणि संगीत यांचीही त्यांना आवड असून त्यांनी आजवर व्यक्तिचित्र देखील रेखाटलेत। 2023 चालू वर्षी त्यांनी नेट परीक्षामध्ये घवघवीत यश संपादन केलंय। माझी बालपणापासून जडणघडण मौजे शेळगाव छत्री येथे झालेली आहे। माझ्या पाठीवर आशीर्वादाची थाप स्वर्गीय बालाजीराव पाटील चोंडे यांची होती, म्हणून मी शैक्षणिक क्षेत्रात प्रगती करू शकलो, असेही प्राध्यापक खांडे म्हणालेत। आपण एवढी अवघड असलेली नेट परीक्षा उत्तीर्ण झालेली आहात, तर ही परीक्षा आपण कशी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे? मला पूर्वीपासूनच लहानपणापासून वाचनाची आवड होती। त्याच अनुषंगाने महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना ग्रंथालयामध्ये मी अनेक पुस्तकांचं वाचन केलेलं आहे आणि नेट सेटबद्दल अगोदरच उत्सुकता होती। म्हणूनच मी नेट सेट परीक्षा करण्याचाच विचार केला आणि त्या संदर्भात अनेक संदर्भ ग्रंथ मराठी विषयाच्या अनुषंगाने मी वाचण्याचा प्रयत्न केला आणि माझं बीएचं शिक्षण शरदचंद्र महाविद्यालय नायगाव येथे पूर्ण झालेले आहे। ते बीएचं शिक्षण होत असताना अनेक प्राध्यापकांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे। त्यामध्ये डॉक्टर शंकर वडमोर सर असतील, त्याचबरोबर डॉक्टर वाघमारे सर असतील, तसेच आमचे पीपल्स महाविद्यालय नांदेड येथील सुद्धा अनेक प्राध्यापक आहेत, त्यांनी सुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन केलं। त्यांच्या मार्गदर्शनातूनच मला ही परीक्षा यशस्वी करता आली। ही नेट परीक्षा घवघवीत यांचं हे संपादन केल्यानंतर आपण नेमकं मुख्य कोणाला श्रेय द्याल? मला अनेक मार्गदर्शन केलेले आहे। हिंगोली लोकप्रश्न न्यूज 24 साठी प्रतिनिधी माधव बैलकवाड नायगाव। लोकप्रश्न न्यूज 24 जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ।